स्वामींच्या स्वामींची पत्नी करून देणार तो आहे कुठं कुठं आहे तो सांग सर्व मृत्यू पाताळ कुठं असेल तुझं नाव सांगा मला सांगून काय होते तुला म्हणजे वचन दे दिला वचन सांगा आपण तो सांगू आवडा या ठिकाणी त्याची जी पत्नी ज्याने करून दिले आहे ना तो आणखी दुसरा कोणी नाही कुठे आहे सांगा कुठे आहे तो स्वर्गातही नाही आणि पाताळातही नाही आहे कुठं या पृथ्वी तलावर आहे या मृत्यूलोकामध्ये या मृत्यूलोकात कुठं तुझ्याच राज्यामध्ये माझ्या राज्यात हो लांब देशाच्या दरबारामध्ये महाराष्ट्रात दरबार कोण आहे तो हरामखोर रावणा अरे मागं पुढे कशाला बघतोय रावणा चोर तू आहे रावणाच्या समोर उभं राहायची मला ताकद नव्हती डोळ्याला डोळा घेण्याची ताकद नाही त्या रावणाच्या समोर रावणाला तू चोर आहेस म्हणणं म्हणजे साधं काम पंचवटी कोण पंचवटी होऊन गेला साधक मी निष्कांचन निर्धन